बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. नववर्षात सलून आणि ब्युटी पार्लरच्या सेवेत दरवाढ करण्यात आली आहे. या सेवेमध्ये तब्बल 20 ते 25% दरवाढ झाली आहे. त्यामुळे आता केसांना लागणारी कात्री आता सर्वसामान्यांच्या खिशालाही लागणार आहे. सलून आणि ब्युटी पार्लरच्या दरामध्ये साधारणपणे 20 ते 25% दरवाढ झाली आहे. त्यामुळे आता पार्लर आणि सलून मध्ये जाण्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागणार आहे. वाढती महागाई, जीएसटी, सलून मधील उपयोगी वस्तूंचे वाढते दर या सर्व कारणांमुळे दरवाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य सलून व ब्युटी पार्लर असोसिएशनने घेतला. हे वाढलेले संभाव्य दर पाहूयात. केस कापणे 100 रुपये, स्टाईल केस कापणे 120 रुपये, साधी दाढी 50, स्पेशल दाढी 60, फोम दाढी 70, दाढी कोरणे 60, बेबी कट, कानावरील लाईन कट 50, साधा फेस मसाज 150, गिरायकांनी हेअर डाय आणल्यास मजुरी 60 रुपये, धार्मिक विधी प्रत्येकी एका व्यक्तीस 701 रुपये. नुकतीच तालुका स्तरावर नाभिक संघटनेची बैठक पार पडली. यामध्ये सलून दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये सावंतवाडी तालुक्यातील सर्व नाभिक सलून दुकान मालक बांधव उपस्थित होते. सर्वांच्या अनुमते एका मतानं निर्णय घेण्यात आला. आता याचे पडसाद सोशल मीडियावर उमटले नसते तर नवल होतं. दाढी अन हेअरस्टाईलची क्रेज अन त्यात भाववाढ यामुळे काहींनी केसनं दाढी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. अशा प्रकारचे विनोदही सोशल मीडियावर येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.